पाणीपुरीसाठी मिळणाऱ्या पुऱ्या आपल्या तयार झालेत. घरच्या घरीच आपण ह्या पुऱ्या तयार केलेत. बघू शकता तुम्ही एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत. एकूण एक पुरी आपली टम्म अशी फुगलेली आहे. तर चला मग बनवूया आपण ह्या पुऱ्या. नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय पुऱ्या. पाणीपुरीसाठी लागणाऱ्या बघा ज्या पुऱ्या असतात त्या पुऱ्या कशा बनवायच्या. तर इथं बारीक एक वाटी रवा घेतलाय मी बारीक, आणि हा रवा स्वच्छ असा चाळून असा घेतलेला आहे बघा. आणि एक वाटीसाठी आपण इथं मैदा घेतलाय 3 चमचे. जर ते प्रमाण समजत नसेल तर अर्धी वाटीपेक्षा कमी मैदा घेतलाय आपण इथं. आणि हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. थोडंसंच मीठ घालायचं आहे आपल्याला, जास्त मिठाचा वापर नाही करायचा. हे सगळं मिक्स करून घेऊया आपण. याच्यामध्ये तेल वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही आहे. आता आपण थोडं पाणी घालून आपण हा गोळा मळून घेऊया. थोडासा सैलच मळायचा आहे आपल्याला, कारण रवा आहे बघा, रवा पाणी ऍब्झॉर्ब करतो जास्त, त्याच्यामुळं ते पीठ नंतर घट्टच होणार आहे. बघा पीठ सगळं मळून घेतलं आहे मी. त्याच्यावरती थोडंसं पाणी आपण शिंतडून घेऊया आणि रेस्ट करण्यासाठी 1-10 मिनटं बाजूला ठेवून देऊ. तर 10 मिनटं झालेत बघा, पीठ आपलं मस्तपैकी छान झालेलं आहे, एकदम रवा फुलला आहे बघा. आता आपण चांगलं मळून घेऊया 1-2 सेकंद. पीठ चांगलं मळून झालं की याच्यामधून गोळे काढून घेऊया आपण. चपातीला ज्या साईजचे गोळे आपण काढतो की नाही बघा, त्या साईजचे गोळे काढून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवलंय बघा या पद्धतीने. आता हे गोळे काढून घेतले की आपण लाटायला सुरुवात करूया. आपण पोळी कशी लाटून घेतो बघा, तशीही लाटून घ्यायची, फक्त पोळीपेक्षा थोडीशी पातळ आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची. आपल्याला पीठ नाही लावायचं बघा, जर चिटकत असेल तरच तुम्ही पिठाचा वापर करा, अन्यथा पीठ नका वापरू. बघा सगळी गोल अशी पोळी मी लाटून घेतली, थोडीशी पातळ अशी बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामधून काय करूया, आता पुऱ्या काढून घेऊया आपण. बघा 2 वाट्या घेतलीत मी, बारीक साईजच्या वाट्या आहेत बघा. बारीकही पुऱ्या तुम्ही करू शकता, थोड्या त्याच्यापेक्षा मोठ्याही करू शकता. मी बारीक साईजच्या, अगदी बाजारात मिळतात ना तशाच पद्धतीच्या मी पुऱ्या इथं बनवणार आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बघा अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्यात. आता प्रेस करून ते दाबून घ्यायची वाटी त्याच्यामध्ये, आणि गोल आकाराची पुरी आपली तयार झाली. आता हे सगळं सोडवून घेऊया आणि पुऱ्या आपण सगळ्या बाजूला काढून घेऊया. आता ह्या सगळ्या पुऱ्या आपल्या तयार झालेत बघा. आणि पुऱ्या सगळ्या एक एक करून आपण सुती टॉवेलवर किंवा त्याच्यावरती आपण प्लेटमध्ये काढून घेतलं तरी चालेल स्टीलच्या. आणि याच्यावर लगेच झाकून ठेवायचं बघा. पुऱ्या तयार झाल्या ना 20-25 की लगेच तळायला घ्यायच्या, नाहीतर पुऱ्या सगळ्या ते वाळून जातील आणि पुऱ्या फुगणार नाहीत. आता तेलही इकडं गरम करायला ठेवलं मी. तेल चांगलं कडकडीत गरम झालं पाहिजे. तेल आपलं चांगलं मस्तपैकी कडकडीत गरम झालं आहे. आता आपण पुऱ्या सोडूया एक एक करून. एक पुरी सोडली की थोडीशी प्रेस करायची बघा. व्हिडिओमध्ये दाखवले लगे बघा आपली पुरी बघा मस्तपैकी टम्म अशी फुगली. लगी दुसरी पुरी घालायची, तिलाही तसंच प्रेस करायचं. बघू शकता तुम्ही आपल्या पुऱ्या मस्तपैकी टम्म अशा फुगत आहेत बघा. अगदी बाहेर मिळतात ना तशाच पद्धतीने ह्या पुऱ्या बनतात बघा. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुमच्याही पुऱ्या अशा टम्म अशा फुगतील. मात्र लाटून नाही ठेवायच्या ह्या पुऱ्या. 1-15 लाटल्या की लगेचच तळून घ्यायच्या, तरच ह्या टम्म अशा फुगतील. नाहीतर मग त्या वरून फुगणार नाहीत अजिबात आणि सरदळून जातील बघा. आता आपण उलटून घेऊया ह्या पुऱ्या. मस्तपैकी थोड्याशा गोल्डन रंगावर आपण आता ह्या पुऱ्या सगळ्या तळून घेऊया. अजून ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर बघा पाणीपुरीची आणखी एक रेसिपीसुद्धा आहे, तीही तुम्ही बघू शकता. ती जरा थोडीशी डिटेलमध्ये आहे बघा, ही एकदम शॉर्टमध्ये आपण बनवली आहे. अशाच नवनवीन व पारंपरिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
बघ आपल्या मस्तपैकी गोल्डन असा कलर आलेला आहे आपल्या पुऱ्यांवर. आता पुऱ्या आपण सगळ्या काढून घेऊया डिशमध्ये. अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा पुऱ्या बघा एक एक करून घालायच्या आणि मस्तपैकी आपण आता तेलामध्ये ह्या तळून घेऊया. बघा आपल्या पुऱ्या सगळ्या तळून झालेल्या आहेत, एकदम मस्तपैकी झालेल्या आहेत बघा, आणि एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत ह्या पुऱ्या. थंड झाल्या की एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये भरून ठेवायच्या, आरामात राहतात बघा ह्या 15 दिवस तरी आरामात राहतात, काहीही होत नाही. बघू शकताय तुम्ही, एक तोडून दाखवते बघा, एकदम कुरकुरीत अशी आपली ही पुरी झालेली आहे. तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर बघा आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.